आज शालिनीज डॉटर किचनमध्ये बनणार आहे सांबर, जे इडली डोश्यासोबत खाल्ले जातं. जेवणासोबत पण अप्रतिम चव असते असं सांबर, जे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपल्याला सुरुवात करायची आहे. याच्यासाठी बटाटा, गाजर, फ्लावर, वांगी, टोमॅटो आणि शेवग्याच्या शेंगा असं मी भाजींचं साहित्य घेतलेलं आहे. हे मी एका बाउलमध्ये पाण्यात घालून ठेवते, कारण भाज्या काळ्या पडू नयेत म्हणून. सोबत गाजर आहे, बटाटा आहे, हे सर्व पाण्यात ठेवावं लागतं, नाही तर काळं पडतं. मी पाण्यात घालून ठेवते. आता आपण पुढची रेसिपी बघूया. सांबारसाठी जो मसाला असतो तो आपल्याला बनवायचा आहे. जिरे 1 चमचा, मोहरी 1 चमचा, मेथी 1 चमचा आणि 2-3 मिरच्या, असं हे वाळलं साहित्य आहे. हे थोडंसं गरम करायचं. त्यानंतर 2 चमचे मी धना पावडर घातलेली आहे, गॅस बंद करून, करपायला नको म्हणून. आता थंड झाल्याबरोबर मी मिक्सरच्या भांड्यात काढते. आता मी हरभरा डाळ घेतलेली आहे 3 चमचे, ती थोडीशी फ्राय केली. त्याच्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे 2 चमचे, ती पण थोडीशी फ्राय करते. अगदी मंद आचेवर भाजलेलं आहे मी हे सगळं, आणि गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढते. अगदी छान थंड होऊ द्यायचं आणि याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. याच्यात मी मीठ आणि हळद घालणार आहे, थोडंसं तिखट पण घालणार आहे. आता हे आपलं मसाला तयार झालेला आहे, सांबार मसाला. एका भांड्यात मी 2 चमचे तेल घालते, त्याच्यात मोहरी घालते, त्याच्यानंतर कांदा घालते आणि हे सर्व फ्राय करून घेते. त्याच्यानंतर या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत आपल्याला, आणि हे 5 मिनटं असंच तेलावर मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला परत एकदा मसाले घालायचे आहेत, हळद घालायचे आहे, त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि हे थोडंसं हलवून घ्यायचं. सांबार मसाला पण 3 चमचे मी टाकलेला आहे, तो पण हलवायचा आहे. आणि मस्त अगदी फिरवून झालं की याच्यात आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे. गरम पाणी घालायचं म्हणजे भाजी छान शिजून येते. मी डाळ पण दुसरीकडे शिजवून ठेवलेली आहे कुकरला लावून. ह्या भाज्या थोड्याशा शिजल्या की आपण बघायचं कशा शिजल्यात. सुगंध तर अतिशय सुंदर येतो आहे. आता शिजलेली डाळ पण याच्यात घालायची आणि सांबार अगदी छान शिजवून घ्यायचं. सांबार तयार झालं की त्याच्यात वरून कोथिंबीर घालायची आणि सर्विंगला आपण आता घ्यायचं आहे. अगदी छान उकळी आलेली आहे कोथिंबीर घातल्यावर. पण थोडंसं गार होऊ द्यायचं. थोडंसं मी सबस्क्राईब नक्की करा.